नमस्कार, मी विशाल परदेशी। या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत। जाणून घेणार आहोत महत्त्वाच्या घडामोडी। सुरुवात करूयात आत्ता या क्षणाच्या चर्चेतल्या असलेल्या बातमीने। उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांनी सभागृहात केलेल्या भाषणावरनं अजितदादांना मिश्किल टोला लगावला आहे। अजित पवारांनी भाषणातून अमृताताईंशी बोलण्याचा उल्लेख केला होता आणि यावरून फडणवीसांनी अजितदादांना प्रत्युत्तर दिलं। हे बोलताना, दादा तुम्ही सुनेत्राताईंना विचारलं होतं का, अशी मिश्किल टिप्पणी, असा मिश्किल सवाल फडणवीसांनी अजितदादांना विचारला। इतक्या मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की याकरता विदर्भातल्या नेत्यांना आज महिला बऱ्याचशा बाहेर गेल्या। तुम्ही महिलांच्या बद्दल सांगताय, भाजपला पण महिलांची मतं मिळाली। एक तरी महिला 6 महिन्यात अजून एक महिला सापडे ना मंत्री करायला? अरे हा कुठला कारभार! मी आता येऊन वहिनींनाच सांगणार आहे, जरा बघाव यांच्याकडे। रात्री त्यांनी मनावर घेतलं की लगेच एखादी महिला मंत्री होईल, मला खात्री आहे। दादा, वीज तोडण्याचा जीआर तुम्हाला का नाही सापडला? मी तर तो ट्विट देखील केला, मी फेसबुकवर देखील टाकला, त्यानंतर तो सगळ्यांना पाठवला देखील। त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही दादा आता ट्विटरवर मला फॉलो करा। दादांनी सांगितलं की एकदा अमृताशी बोला, पण दादा हे बोलताना तुम्ही सुनेत्रा त्यांना विचारलं होतं? उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना सभागृहात जोरदार प्रत्युत्तर दिलं। राज्यातील विकास कामांसंदर्भात बोलताना फडणवीसांनी महाविकास आघाडीला चांगलंच धारेवर धरलं, तसंच अजित पवारांना देखील देवेंद्र फडणवीस यांनी चांगले चिमटे काढले। अजित पवारांचं भाषण रोखठोक असतं, मात्र त्यांच्या आत्ताच्या भाषणात जयंत पाटलांची स्क्रिप्ट झळकत असल्याचा चिमटा फडणवीसांनी काढला। तसंच संधी असतानाही अजित पवारांना शरद पवारांनी मुख्यमंत्री केलं नसल्याचा टोला त्यांनी लगावला। माननीय विरोधी पक्ष नेते यांचं भाषण मी ऐकलं, त्यांना अनेक वर्षापासून मी ओळखतो, त्यांचं भाषण नेहमीच रोखठोक असतं, परंतु त्यांचं जे यावेळचं भाषण झालं त्याच्यामध्ये 100% भाषण काही अजित पवारांचं वाटत नव्हतं, 50% जयंतरावांचं देखील वाटत होतं। त्यामुळे जयंतराव आतमध्ये नसल्यामुळे अर्ध भाषण जयंतरावांनी लिहून दिलं असा भास हा दादा तुमच्या भाषणातन त्या ठिकाणी होत होता। विदर्भाचा विचार केला तर विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात 5 वर्ष जेव्हा आमचं सरकार होतं त्या सरकारमध्ये विदर्भाच्या वेगवेगळ्या योजनांना आम्ही चालना दिली। मग आपण बघितलं असेल तर गोसीखुर्दच्या संदर्भात 2013 ते 2014 इथपर्यंत 8,400 हेक्टर त्या ठिकाणी केवळ ओलीत होतं, 2017-18 मध्ये ते 47,000 हेक्टर झालं आणि आता ते जवळपास 1,00,000 पोहोचलेलं आहे। भूमिधारी शेतकऱ्यांना भूमिस्वामी शेतकरी करण्याचा विदर्भात निर्णय घेतला, कारण जेव्हा मध्य प्रदेशातनं किंवा सेंट्रल प्रॉव्हिन्सेसमधनं विदर्भ वेगळा झाला त्यावेळेस मध्य प्रदेशने त्यांचा रेकॉर्ड सुधरवला, पण विदर्भातल्या शेतकऱ्याला मात्र भूमिधारी ठेवलं, त्याला स्वामी नाही ठेवलं, त्यामुळे ती क्लास 2 ची जमीन झाली। आम्ही कुठलाही नजराणा न घेता एक त्या ठिकाणी अमेंडमेंट करून जीआर आणून या सगळ्या जमिनी क्लास 1 च्या केल्या आणि आपण साधारणपणे 8,588 गावामध्ये 8,71,643 हेक्टर जमीन शेतकऱ्याची ही क्लास 2 मधनं क्लास 1 मध्ये आणली आणि त्याचा 7-12 त्याच्या घरी नेऊन दिला। कोण मुख्यमंत्री झाले, कुठले मुख्यमंत्री झाले, पण एका गोष्टीचं दुःख आहे की संधी मिळाली असतानाही दादा पवार साहेबांनी तुम्हाला मुख्यमंत्री नाही केला। 2004 ला संधी होती, तुमचे जास्त लोक निवडून आले होते, तुमच्या कराराप्रमाणे ज्याच्या जास्त त्याचा मुख्यमंत्री होता, पण ती संधी काही या ठिकाणी तुम्हाला ही खरं म्हणजे मिळाली नाही। आपण स्वाधार योजना काय आहे की हॉस्टेलमध्ये जागा मिळत नाही असे जे मेरिटोरियस स्टुडंट्स आहेत यांना आपण पैसे द्यायचे, तर त्या संदर्भात आपण आत्ता असा निर्णय करतोय की साधारणपणे या 36 जिल्ह्यातल्या 21,600 विद्यार्थ्यांना भोजन, निवास आणि शैक्षणिक सुविधा याकरता प्रतिवर्षी DBT च्या माध्यमातून थेट त्यांच्या खात्यामध्ये पैसा उपलब्ध करून द्यायचा।
मागच्या काळामध्ये मी प्रयत्न केला, जवळजवळ आम्ही 500 कोटी रुपये या बँकांना पुनरुज्जीवित करण्याकरता दिले, पण तरीही त्या पुनरुज्जीवित त्या प्रमाणात होऊ शकल्या नाहीत, कारण याचं ॲसेट डिप्लिशन इतक्या मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की याकरता विदर्भातल्या नेत्यांना दोष देण्याच्या ऐवजी बँका चालवत असताना हे जे काही घोटाळे झाले, नागपूर बँक आहे, कसा घोटाळा झाला तुम्हाला माहिती आहे, तुम्ही जवळून बघितलेलं आहे, त्यामुळे मला असं वाटतं की विदर्भाच्या जनतेचा याच्यामध्ये कुठलाही दोष नाही आहे. आमची जी गाय आहे त्या गायीचं या ठिकाणी अतिशय चांगलं दूध हे उपलब्ध झालं, आणि आता एकटी मदर डेअरीने गेल्या 3 वर्षामध्ये जी काही संकलन वाढवलं आहे ते 2,10,000 लिटर हे अधिकचं संकलन हे सुरू झालं आहे, आणि क्वालिटी इतकी चांगली आहे की आता शेतकऱ्याला 48 रुपयापर्यंत देखील भाव मिळालेला आहे, 48 रुपयापर्यंत. त्यामुळे निश्चितपणे मागच्या काळामध्ये आपल्याला जे वाटत होतं की इकडे सुरू झालं नाही असं नाही आहे, तर आम्ही डेअरीचं काम देखील हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सुरू केलं. आणि यानंतर एक ब्रेकिंग न्यूज अशी आहे, बघा त्या ब्रेकिंग न्यूज वरती आपण एक नजर टाकूयात. उद्योग मंत्री जर आपण लक्ष विधान भवनात केसरकर आणि ठाकरेंमध्ये वाद झाल्याचं कळत आहे. उपसभापतींच्या दालनात दोघांमध्ये वाद झालाय. विधान परिषद उपसभापती नीलम गोरे यांच्या कार्यालयात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे बसलेले असताना त्यावेळी शिक्षण मंत्री दीपक केसरकर उपसभापतींच्या कार्यालयात आले, आणि यावेळी उद्धव ठाकरे आणि दीपक केसरकर आमनेसामने आले आणि संतापाची ठिणगी पडली. उद्धव ठाकरे यांनी दीपक केसरकर यांना थेट जाब विचारला, तुम्ही शाखा कार्यालय ताब्यात घेताय हे काही बरोबर नाही, आणि तुम्ही जे करताय ते बरोबर नाही, सत्ता मिळाली तर घ्या आणि व्यवस्थित राहा. यावर दीपक केसरकर यांनी न बोलता कार्यालयातून निघून गेले अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. याबद्दल आपण बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी उदय जाधव आता क्षणाला आपल्या बरोबर आहे. उदय, ते आज न उद्या होणार होतं, पण यामध्ये दीपक केसरकर आणि उद्धव ठाकरे ज्यावेळेस आमने सामने आले तेव्हा नेमकं काय घडलं? विधान परिषद उपसभापती नीलम गोरे यांच्या कार्यालयामध्ये काही प्रशासकीय कामकाजासाठी शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे आले होते, मात्र ते आले तेव्हा त्या आधीच कार्यालयामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे बसले होते, त्यांच्या इतर आमदारांनी नेत्यांशी चर्चा करत होते. मात्र त्यावेळेला अचानक दीपक केसरकर तिथे आले, त्यावेळेला एक उद्विग्नतेची आणि संतापची लाट जी आहे ती उसळलेली पाहायला मिळाली, कारण ठाकरे गटाचे आमदार तिथे मोठ्या संख्येने होते. स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे संतापाने शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना खूप खरमरीत भाषेत बोलले असं आपल्याला बोलावं लागेल, कारण त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही जे काही करताय ते बरोबर नाही करत आहे, तुम्ही ज्या प्रकारे शाखा आणि कार्यालय ताब्यात घेत आहेत हे अयोग्य आहे, तुम्हाला सत्ता मिळालेली आहे ती व्यवस्थित सांभाळा ना, अशा भाषेत त्यांनी त्यांना सांगितलेलं आहे, आणि जी सत्ता मिळालेली आहे ती व्यवस्थित सांभाळ, अन्यथा ती तुमची राहणार नाही असं देखील त्यांना सज्जड दम जो आहे तो दिलेला आहे. एकूणच ठाकरे आणि शिंदे गटातील आमदार असतील किंवा मंत्री असतील ते आमने सामने आल्यानंतर कशा प्रकारे संतापाची ठिणगी उरते त्याचं हे एक उदाहरण जे आहे ते उपसभापती विधान परिषद नीलम गोरे यांच्या कार्यालयामध्ये पाहायला मिळालेलं आहे. मात्र शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी हे बोलल्यानंतर शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी कुठलीही प्रतिउत्तर न देता ते कार्यालयातून गपचूप निघून गेल्याची देखील माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. धन्यवाद उदय या सगळ्या तपशिलाबद्दल. हा प्रसंग जसं आपण म्हणालो की आज न उद्या उद्भवणार होता आणि तो आज झाल्याचं आपण बघतोय. नीलम गोरेंच्या दालनामध्ये उद्धव ठाकरे आणि दीपक केसरकर ज्यावेळेस आमने सामने आले त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी दीपक केसरकरांना काही मुद्द्यांना घेऊन ऐकवलेलं आहे. पुढे पाहूयात. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या नावाने फसवणुकीचा उद्योग सुरू असल्याचा आरोप करण्यात आला. नोकरीच्या आमिषाने 20 लाख रुपये उकळण्यात आले. उस्मानपुरा पोलिसांनी याचा शोध सुरू केला आहे. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांचं संपूर्ण काम माझा मुलगा पाहतो, त्यांच्याकडून नोकरीचे खात्रीशीर काम होऊ शकतं अशी थाप मारून ब्युटी पार्लर चालवणाऱ्या सुरेखा विकेट काटे या महिलेने एका दाम्पत्याकडून 20 लाख रुपये उकळल्याची घटना उघडकीस आली आहे. याशिवाय नोकरी लावून देणं, करारनामा 100 रुपयांच्या बॉन्डवर लिहून दिल्याचा प्रकार देखील उघडकीस आला आहे. आणि या प्रकरणात महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या अधिकाऱ्याने दिलेल्या तक्रारीनुसार उस्मानपुरा पोलीस ठाण्यामध्ये महिलेविरोधात फसवणुकीचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
एकीकडे राज्यात एकीकडे हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने आता सभागृहाबाहेर ही दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोपांचं राजकारण सुरू झालंय. या संदर्भात उद्धव ठाकरे यांनी नागपुरात घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करण्यात आली आहे. अधिवेशनात सत्ताधाऱ्यांना विरोधकांनी घाम फोडल्याची जोरदार टीका ठाकरेंनी केली. दरम्यान अधिवेशनातून सत्ताधाऱ्यांनी जनतेला काय दिलं असा सवालही त्यांनी उपस्थित केला. दरम्यान अधिवेशन काळात सत्ताधाऱ्यांचे घोटाळे बाहेर काढल्याप्रकरणी सरकार काय करणार आहे, घोटाळे करणाऱ्या मंत्र्यांचे राजीनामे घेण्यात येणार आहेत का असा सवालही ठाकरेंनी उपस्थित केला. या अधिवेशन काळामध्ये रोज एक एक मंत्र्यांच्या घोटाळ्यांविषयी चर्चा झालेली, आरोप झालेले. आतापर्यंतचा एक इतिहास पाहिला तर साधारणतः आरोपातली गंभीरता लक्षात घेऊन त्या त्या खात्याच्या मंत्र्यांचे राजीनामे घेतले गेले, पण तसे काही मंत्र्यांचे राजीनामे यावेळेला घेतले जातील असे काही वाटत नाही. परंतु गेल्या 6 महिन्यांमध्ये हे सरकार नेमकं करतंय काय हे लोकांच्या समोर तर नक्की आलेलं आहे. काल मुंबई महापालिकेत मिंदेगड गेला होता, आज आरएसएस कार्यालयात गेला होता. म्हणजे आज सुद्धा आरएसएस कार्यालयावरती सुद्धा ते ताबा सांगायला गेले होते का हा एक त्याचं उत्तर नाही मिळालं अजून. कारण आता शेवटी काय होतं, ज्यांच्यात कर्तृत्व नसतं, स्वतः काही निर्माण करण्याची ताकद नसते, कुवत नसते, ते सरळ सरळ उघड उघड चोऱ्या करतात किंवा ताबा घेतात. तर हीच एक काय असतं की शेवटी एक हा मानसोपचार तज्ञांना विचारण्याचा विषय आहे की काही जणांच्या मनात एक न्यूनगंड असतो की आपण काही करू शकत नाही, काहीतरी केलं तर पाहिजे, काही करू शकत नाही, हे त्यांची जाणीव असते, स्वतःच्या सुमार कुवतीची एक जाणीव असते. मग ते न्यूनगंडाचा रूपांतर ते अहंगंडात करतात. पण तो कसा करतात की दुसऱ्यांचे नेते चोरायचे, दुसऱ्यांचा पक्ष चोरायचा, दुसऱ्यांचं ऑफिस बळकवायचं. आज मला आरएसएस कार्यालयात ते गेले होते, तिथून बाहेर पडले असावेत. पण आरएसएसचे म्हणजे भागवत साहेबांना पण विचारतो की जरा कोपरे कोपरे तपासून बघा, कुठे लिंब टाचण्या काय पडल्यात का ते पण बघून घ्या. दरम्यान उद्धव ठाकरेंनी शिंदेच्या संघ मुख्यालयाच्या भेटीवर केलेल्या टीकेवर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी जोरदार टीका केली आहे. उद्धव ठाकरे सरड्यापेक्षा जास्त रंग बदलत असल्याचा घणाघात बावनकुळेंनी केला. सरडा सुद्धा कमी वेळा रंग बदलतो, पण उद्धव ठाकरे जी एवढा लवकर रंग बदलतील हे वाटत नव्हतं. उद्धवजींनी त्यांच्या आतापर्यंतच्या जीवनामध्ये 100 संघाचा विचार, संघाची प्रेरणा, संघामधनं कसे माणसं घडतात, देश कसा त्या ठिकाणी घडतो याबद्दलचे अनेक भाषणं केले आहेत. आणि आता एकनाथ शिंदेजी संघस्थानी गेल्याबद्दल, गेल्याबरोबर रेशीमबागला गेल्याबरोबर ज्या पद्धतीने राजकीय स्टेटमेंट केला आहे हे निषेध करणार आहे. मुख्यमंत्र्यांनी संघ मुख्यालयाला भेट दिल्याच्या मुद्द्यावर राऊतांनी टीका केली होती. यावर आता शेलारांनी ट्विट करून प्रत्युत्तर दिलंय. राऊतांनी हिरवी उलटी केली म्हणत त्यांनी टीका केली. खासदार संजय राऊतांनी एकनाथ शिंदे आणि फडणवीसांवर टीका केली. मनपा कार्यालय सील केल्यानं संजय राऊत आक्रमक झालेत, गद्दार कुठेही घुसखोरी करू शकतात असा टोला त्यांनी लगावलाय. तर देवेंद्र फडणवीसांनी क्लीन चिटचा कारखाना उघडण्याचा टोलाही त्यांनी लगावलाय. तसंच फडणवीस आणि शिंदेंच्या संघ कार्यालयाच्या भेटीवरूनही त्यांनी निशाणा साधला. बघा, ते घुसखोरच आहे, त्यांना स्वतःच का अस्तित्व आहे का नाही, इकडे घुसा तिकडे घुसा, हातात सत्ता आहे. ही झुंडशाही आणि या मस्तमालपणा हा फक्त सत्ता असल्यामुळे, सत्तेशिवाय समोरासमोर या मग दाखवतो. आणि काल दाखवलं नाही शिवसैनिकांनी, काल शिवसैनिक गेले आणि त्यांनी शिवसैनिक काय असतो खराय दाखवलं. गद्दारांची जगभरामध्ये एक पद्धत आहे, गद्दार कुठे घुसतात तसे ते इकडे घुसा तिकडे घुसा या महाराष्ट्रात सुरू आहे. हो, क्लीन चिटचा कारखाना उघडला आहे ना फडणवीस साहेबांनी आमच्या मंत्र्यांना कशाला,
महाविकास आघाडीच्या काळात भारतीय जनता पक्ष असं म्हणत नाही, अनेकांवर भ्रष्टाचाराचे गुन्हे दाखल झाले. त्यांच्यावरती बँका लुटण्यापासून INS विक्रांतच्या नावावर शेकडो कोटी रुपये गोळा करण्यापर्यंत आरोप होते. या सगळ्यांना एका रात्री क्लीन चिट कशी मिळू शकते? पण ही प्रकरणं संपलेली नाहीत, ही प्रकरणं कोर्टात जात. संघ विचाराचा रेशमी किडा त्यांच्या कानात आणि मनात वळवळतोय पहिल्यापासून. पण स्वागत आहे, रेशीम बागला जाणं हा काय हे चुकीचं नाही आहे. हिंदुत्ववादी विचारांची संघटना आहे, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जोड्यानं जात असतील तर आनंद आहे. काही दिवसांनी ते सभागृहामध्ये खाकी पॅन्ट घालून येतील, काही टोपी घालून येतील, त्यांचंही आम्ही स्वागत करू. संजय राऊतांच्या टीकेनंतर सत्ताधाऱ्यांनी संजय राऊतांवर हल्लाबोल केला. संजय राऊत यांचा वरचा भाग सटकला असून त्यांना वेड्याच्या रुग्णालयात भरती करावं लागेल असा टोला भाजप आमदार नितेश राणेंनी लगावला, तर शंभूराज देसाई आणि भरत गोगावलेंनी त्यांच्यावर टीकास्त्र सोडलंय. संजय राऊतचा वरचा भाग सटकलेला आहे. 100 दिवस जेलमध्ये राहिल्यानंतर माणसाच्या अवेळी बोलणं, अशा पद्धतीने बोलणं म्हणजे आपल्या नागपूरमध्ये महाराष्ट्रामध्ये असं कुठेही वेड्यांचं रुग्णालय असेल तर एक बेड त्यांच्यासाठी बुक करा. त्यांचा 31 तारखे वेड्यांच्या बेडवर गेलं पाहिजे. कसा असा माणूस उद्धव ठाकरेंबरोबरच असू शकतो? वेड्यांचा पक्षप्रमुख वेडा, एवढं सोपं आहे. मग ते आपसात बरोबर शोभून दिसतात. हा, तो दोस्ताना पिक्चर बघितलेला ना, हा दोस्ताना पार्ट 3 आहे. संजय राऊतकडे सध्या काय मसाला नाही आहे, त्याच्यामुळे वेगवेगळे काहीतरी पॉईंट बसून बसून शोधून काढत असतात ते लोक. हरकत नाही आहे, त्यांना त्यांचं किती बोलायचं ते बोलू द्या. आम्ही आमचं काम करतो, आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे ना की आम्ही कामांनी उत्तर देऊ, आणि आमचं त्याप्रकारे चालू आहे. आता ते हातबल होत चाललेले आहेत, आणि जो माणूस हातबल होतो त्यावेळेला काय पण वायफळ बोलत असतो त्यांना कळायला पाहिजे. जे काय त्यांचं वक्तव्य आहे ह्याला तुम्ही किती गांभीर्याने घ्यायचं हे आता तुम्हालाही समजायला लागलं आहे असं आम्हाला वाटतं आहे, कारण ते त्यांचे जे दिवस होते ते आता गेलेत. कुणी काय घालेल पोशाख याची चिंता राऊतांनी करण्यापेक्षा तुमच्या अंगावरती जी पोशाख आहेत ती आता शाबीत किती दिवस राहतात एवढं फक्त राऊतांनी आता त्याची वाट बघावी. त्यांना काही किती दिवस तसे राहतात शाबीत, कारण राऊतांचे आता मला वाटतं कालावधी हा असे वायफळ बडबड करण्याचा पूर्ण होत आलाय असं वाटायला लागले आम्हाला. मागे एकदा म्हटलं होतं की बाहेर आल्यानंतर 3.5 महिन्याचा आराम करून राऊतांना आता ही बाहेरची हवामान मानवत नाही वाटतं, त्यांना पुन्हा आराम करावीसा वाटतोय असं त्यांच्या वर्तणुकीवरनं त्यांच्या बोलण्यावरनं वाटायला लागले आम्हाला. भाजप नेते नितेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. मुंबई महापालिकेत शिवसेनेच्या कार्यालयावरून राडा झाला. शिंदे पक्षाने या कार्यालयावर ताबा मिळवला आणि त्यावर ते बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचं कार्यालय आहे, त्यांचा अधिकार ते घेणारच. जे बाळासाहेबांचं आहे ते सर्व शिंदेंचं आहे. उद्धव ठाकरे यांच्या वाटी एवढा ग्रुप राहिलेला आहे आणि त्यामुळे त्यांनी हट्ट सोडला पाहिजे असं नितेश राणे यांनी म्हटलंय. जे जे बाळासाहेबांचं आहे शिवसेनेचं आहे ते सगळं बाळासाहेबांची शिवसेना आणि त्यांचे कडवट शिवसैनिक म्हणून शिंदे साहेबांच्याकडे गेलं पाहिजे असं हे सत्य आहे. आता दुसऱ्या लोकांना ठाक म्हणजे जे काय उद्धव ठाकरेचा जो छोटासा ग्रुप राहिलेला आहे हा प्याला हे म्हणून एवढासा वाटी एवढा त्या लोकांनी हे सगळे हट्ट सोडावं. आता लहान मुलांसारखं आता राहिलेलं नाही आहे तुमच्या हातामध्ये ना. आज महापालिका कार्यालय अहो हे पॅन्टीतले बॉम्ब आहेत, हे पॅन्टीतच फुटतात आणि हाजमोला खाऊन मोकळे होतात. म्हणून त्यांना काय तुम्ही महत्व देऊ नका, तो असेल किंवा त्यांचा तो संजय राऊत असेल, हे सगळे पॅन्टीतले बॉम्ब फोडणारे सगळे कलाकार आहेत, त्यांना कशाला महत्व देतात? त्याला जुलाबाच्या गोळ्या द्यायच्या असतात आणि मोकळं करायचं असतं. सचिन वाजेला जे बॅटिंग संदर्भात आणि बॅटिंग मधले जे सट्टेबाज आहेत त्यांच्या संदर्भात वसुलीसाठी काही लोकांचे फोन गेले, त्यांची नावं काल मी सभागृहामध्ये घेतलेली आहेत. आमच्याकडे त्यासंबंधित काही पुरावे आहेत, ते पुरावे आम्ही माननीय गृहमंत्र्यांकडे देणार आहेत, माननीय मुख्यमंत्र्यांकडे देणार आहेत. आमचं म्हणणं आहे जे जे सचिन वाजेला फोन करून त्यावेळी पैसे गोळा करत होते बॅटिंगच्या नावाने त्यांच्या सगळ्यांची कारवाई चौकशी झाली पाहिजे आणि ते पैसे कुठे ठेवले कसे ठेवले ना काही क्रिप्टोकरन्सीमध्ये चेंज करून घेतलेले आहेत त्या सगळ्याची चौकशी होणार. आता यानंतर जाणून घेऊयात
पुढल्याही घडामोडी, तत्कालीन महसूल राज्यमंत्री आणि विद्यमान कृषीमंत्री यांनी गायरान जमीन नियमबाह्य पद्धतीने वाटप केली असून यामध्ये मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाला असल्यानं विद्यमान मंत्र्यांची सखोल चौकशी करा आणि चौकशी होईपर्यंत मंत्रिपदाचा राजीनामा घ्या अशी जोरदार मागणी जी आहे ती विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी आज स्थगन प्रस्तावाद्वारे केली. तत्कालीन महसूल राज्यमंत्री यांनी 29 जुलै 2019 रोजी वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर सावरगाव इथे गायरान जमीन खासगी व्यक्तीला वाटप केल्याची बाब उघड झाली आहे. सातत्याने या घटना घडत आहेत आणि ज्यावेळी मंत्रिपदाची शपथ घेऊन मंत्री कामाला सुरुवात करतात त्यावेळी या घटना घडणं योग्य नाही असंही अजित पवार म्हणाले. पुणे शहरामध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न राजरोसपणे सुरू आहे. पुण्यातील भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असणाऱ्या सिंहगड लॉ कॉलेज परिसरात दोन सराईत गुन्हेगारांनी हातात कोयते घेऊन दहशत माजवली. परिसरातील दुकानांमध्ये जाऊन अनेक लोकांना त्यांनी त्यांच्या हातातील शस्त्रांनी भोसकलं आणि यामुळे एकच गोंधळ निर्माण झाला. अखेर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचत दोघा गुंडांना चांगला चोप दिला. हातात कोयता घेऊन पळत असताना पोलिसांनी पाठलाग करून एकाला पकडलं तर जखमी तरुणाला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. कोणाला फोन करतो दौंड तालुक्यातील वरवणमधील विद्यार्थ्यांमध्ये तुफान हाणामारी झाली आहे. शाळा आणि महाविद्यालयांमधील एका गटाने दुसऱ्या गटाच्या विद्यार्थ्यांना बेदम मारहाण केली. आजूबाजूच्या नागरिकांनी भांडणे सोडवण्याचा प्रयत्न केला तरीही विद्यार्थ्यांची हुल्लडबाजी सुरू होती. त्यामुळे ही मुलं शाळेत शिकायला जातात की हाणामारी करायला जातात असाच प्रश्न उपस्थित होतो. पुणे विमानतळावर केलेल्या चाचणीमध्ये सिंगापूरहून आलेल्या एक रुग्ण जो आहे तो कोविड पॉझिटिव्ह आढळल्यानं पुणे महापालिकेच्या आरोग्य विभागाने त्याचे सॅम्पल जिनोम सिक्वेन्सिंगसाठी पाठवलेले. पुण्यात सध्या ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या केवळ 27 इतकी असून विमानतळावर पुणे महापालिकेने परदेशातून येणाऱ्या प्रवाशांची स्क्रीनिंग सुरू केलेली आहे आणि त्यात या रुग्णाची टेस्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर पुन्हा चर्चा सुरू झाली होती. मात्र घाबरण्याचं कुठलंही कारण नसल्याचं पुणे मनपाच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. आता पाहूया तर न्यूज 18 नेटवर्कनं गुगल इंडियासोबत सेफर विथ गुगल ही मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत ऑनलाईन व्यवहारात फसवणुकीला बळी न पडता सुरक्षेच्या संदर्भात जागरूकता निर्माण केली जाते. आता याच संदर्भातील दिल्लीतली एक घटना आपण जाणून घेऊयात. राजेश पलटा हे किरकोळ टाइपरायटर विक्रीच्या कौटुंबिक व्यवसायात आहेत आणि त्यांनी अलीकडेच डिजिटल पेमेंट पद्धती वापरण्यास सुरुवात केली आहे. तुमच्या डिजिटल पेमेंट सिस्टमला KYC सह पडताळणी करणे आवश्यक आहे असे सांगणारे कॉल आम्हाला नियमितपणे येत होते. एके दिवशी त्यांच्या डिजिटल पेमेंट वॉलेटच्या पडताळणीसाठी त्यांना एका अनोळखी नंबर वरून कॉल आला. ते कामात व्यस्त होते म्हणून त्यांनी त्यांच्या मॅनेजरला फोन दिला. त्याला हे देखील पूर्ण माहिती आहे की त्याला कोणताही पासवर्ड शेअर करण्याची गरज नाही आणि दुसऱ्या बाजूच्या व्यक्तीने फक्त 2-3 मिनिटं वेळ घेतला आणि तो म्हणाला हो आता KYC यशस्वीरित्या पूर्ण झाले आहे. मॅनेजरला याची कल्पना नव्हती की काहीतरी डाउनलोड करण्यासाठी ज्या असुरक्षित लिंक वर क्लिक केलंय तो एक सापळा होता. फक्त अर्ध्या तासात मला वाटले की मला याच डिजिटल प्लॅटफॉर्म वरून माझ्या बाजूने काही पेमेंट करतो आणि माझे पाकिट रिकामे असल्याचे पाहून मला धक्काच बसला. त्यात सुमारे 25,000 रुपये होते आणि आता त्यात पैसेच नव्हते. अनोळखी लिंक टाळून आणि तुमचा OTP आणि ATM पिन इतरांसोबत शेअर न करून ऑनलाईन सुरक्षित राहण्यासाठी खबरदारी घ्या. त्यामुळे ऑनलाईन व्यवहार करताना कोणासोबत ही OTP आणि ATM पिन शेअर करू नका. ही माहिती मित्रमंडळी आणि कुटुंबियांसोबत शेअर करून जनजागृती करा. चला इंटरनेटचा वापर अधिक सुरक्षित करूया. यानंतर इथेच थांबणार आहोत. पहा फक्त न्यूज 18 लोकमत.